मंडळी, श्री स्वामी समर्थ. माहितीचा खजिना या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला प्रहर चक्र याविषयी थोडीशी माहिती देणार आहे. आता प्रहर चक्र याचा अर्थ काय असतो की जे वात, कफ, पित्त हे जे त्रिदोष आहेत यांचं आधिक्य ज्या भागामध्ये असते त्याला आपण प्रहर म्हणतो. त्याचे एक चक्र दिवसाभरामध्ये चालू असते. त्या चक्राविषयी मी तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे. त्या संदर्भात मी तुम्हाला एक चित्र दाखवणार आहे, त्याच्यावर तुम्हाला ती माहिती सांगेन. हे आपले चित्र आहे. या चित्रामध्ये मी तुम्हाला इथं हे घड्याळ एक दाखवलं आहे. त्या घड्याळामध्ये कसे कसे प्रहर असतात त्याबद्दल माहिती दिलेली. आता हे 10 ते 2 हे जे काय दिसतं ह्याचा पित्त प्रहर आहे, तो रात्री आणि दुपारी असतो. त्याच्यानंतर 2 ते 6 ह्याच्यामध्ये वात प्रहर आहे, तो दुपारी आणि मध्यरात्री म्हणजे रात्री असतो. त्याच्यानंतर इकडं 6 ते 10 असा एक सेक्शन दाखवलं आहे. त्याच्यामध्ये कफ असतो, तो सकाळी व संध्याकाळी असे त्याचे प्राबल्य असते. असे 3 प्रहर दुपारी आणि 3 प्रहर रात्री असे चालू असतात. आता त्या चालू असतात त्या कसे चालू असतात आणि त्याचं काय आधिक्य असतं त्याबद्दल मी तुम्हाला काही गोष्टी सांगतो. आपण आता सध्या चित्र पाहिले. त्या चित्रामध्ये मी तुम्हाला दाखवले होते की 10 ते 2, 2 ते 6 आणि 6 ते 10 असे जे काही प्रहर असतात त्याच्यामध्ये कफ, वात, पित्त असं आपण बघितले. आता 6 ते 10 याच्यामध्ये कफ दाखवलेला आहे. कफ दाखवला आहे याचा अर्थ तो सकाळी 6 ते 10 आणि संध्याकाळी 6 ते 10 याच्यामध्ये शरीरामध्ये कफाचं आधिक्य जास्त असते. त्याच्यानंतर पित्त या घटकाचे हे कधी असते तर ते 10 ते 2 या प्रहरामध्ये असते. तर पित्ताचं आपण म्हणतो की बाबा लवकर जेवून घ्या, पित्ताचा त्रास होईल 10च्या आत जेवण करून घ्या, असं जेव्हा आपण म्हणत असतो तर ते 10 ते 2 हा पित्त प्रहर असतो आणि 2 ते 6 हा वात प्रहर असतो. आणि त्याच्यामध्ये म्हणजे दुपारी 2 ते 6 आणि रात्री 2 ते 6 असे त्याचे प्रहर असतात. आता वात हा सर्वात पॉवरफुल ह्याच्यामधला हे दोष असतो. दोष म्हणण्यापेक्षा ते टोटल बॉडीचं संतुलन करत असतो. कफ आणि पित्त जे आहे हे एका जागेवरती स्थळून थांबलेले असते व वात हा त्या सगळ्याला इकडे तिकडे पसरवत असतो. आता वाताचं काम काय ते 2 ते 6 या प्रहरामध्ये तो काम करत असतो. बाकीच्या वेळेला तो चालू नसतो. बाकीच्या वेळेला बाकीचे प्रहर चालू असतात. आता हे सांगण्यामागचे उद्देश असा आहे की साधारण आपण आपल्याला लक्षात येत असतं की आता आपण समजा दुपारी 3 वाजता आपल्याला काही त्रास झाला तर आपल्याला साधारण अंदाज असतो की बाबा आपल्याला वातामध्ये त्रास होते, म्हणजे वात संबंधी काही दोष बिघडलेला आहे का वगैरे, हे आपण थोडासा विचार करू शकतो. किंवा ज्या ज्या प्रहरामध्ये तुम्हाला जे जे काही त्रास होत असतात त्याप्रमाणे आपण साधारण अंदाज घेऊ शकतो किंवा आपलं काय काय बिघडतं आहे ते, त्याच्यावर आपण घरगुती साधारण उपचार करू शकतो. हे सांगण्यामागचे हे उद्देश आहे. आता साधारण तुम्हाला सकाळी 6 ते 10 याच्यामध्ये त्रास होतोय तर साधारण कफ बिघडण्याची वेळ असते, कारण त्यावेळेला कफ चालू असतो आणि त्यावेळेला त्रास होतो, म्हणजे कफ थोडासा बिघडला असं कळून येतं. तर त्यावेळेला आपण कफावरची जी काही औषधं असतात किंवा कफासंबंधी कफ कमी करण्यासाठी जे काही औषधं असतात किंवा काही छोटी छोटी घरगुती काही उपाय असतात ते आपण करत असतो. आता समजा काही वेळेला दुपारी 12 वाजता वगैरे काहीतरी पोटात मळमळायला लागतं किंवा काय आणखीन डोकं दुखतं किंवा आणखीन काहीतरी खाण्यामध्ये दुखतं वगैरे, तर त्यावेळेला आपण साधारण अंदाज घेऊ शकतो हे पित्त बिघडल्यामुळं होत आहे, कारण त्यावेळेला पित्त चालू असते. पण ही माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे की त्यावेळेला पित्त चालू आहे. जर का आपल्याला काहीच माहिती नसेल तर आपलं मन वेडोवाकडे काहीतरी विचार करत राहतं किंवा मला आता खांद्याला दुखतं तर मग खांद्यात दुखतं, मग मला काय होणार माझं, किंवा काय हार्टच्या संदर्भात आहे का, त्यामुळे भीतीने आणखीन तो प्रॉब्लेम वाढत जातो. त्यामुळे हे प्रहर कधी असतात आणि याचं नीट ज्ञान होणं खूप महत्त्वाचं आहे. आणि हेच मला तुम्हाला सांगायचं आहे या व्हिडिओमध्ये की याचं तुम्ही चित्र जे तुम्ही पाहिलं त्याचा नीट जर अभ्यास केला
त्याप्रमाणे तुम्हाला नीट जर जाणून घेतलं की कुठल्या वेळेला कुठला प्रयोग चालू असतो, तर त्यासंबंधी तुम्हाला खूप फायदा होऊ शकतो आणि त्याच्यामध्ये डोक्यामध्ये जो गोंधळ होतो काही वेळेला, तर तो होऊ शकणार नाही, की समजा आता वातप्रवरामध्ये तुम्हाला काही त्रास झाला, तर हे वातामुळे होणारा त्रास आहे आणि त्यामुळे तुम्ही जर वातावरचं ॲक्युप्रेशर आहे किंवा वातासंबंधी जे काही उपाय असतात, हे जर युजले त्या ठिकाणी, तर त्यामुळे ते जे काही त्रास होत असतो, संबंधित त्रासातनं आपल्याला पटकन वेगाने बाहेर पडू शकतो. हे त्याच्या मागचा सांगण्याचा उद्देश आहे. आता हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल, त्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा व या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.